अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणजेच माणसाचा देव श्रीदेव जैतिराच्या वार्षिक उत्सवाला सुरुवात झाली. या निमित्तानं शिवसेनेच्या पदाधिकारी नेत्यांनी देवाचं दर्शन घेतलं. या निमित्तानं त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब यांनी. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध जागृत आणि देवस्थान असलेलं श्री जैतीर उत्सव आजपासून प्रारंभ झालेला आहे. अनेक भाविक सकाळपासून रांगा लावलेल्या आहेत श्री जैतिराच्या दर्शनासाठी आणि अनेक मान्यवरसुद्धा विविध क्षेत्रातील असतील, विविध पक्षाचे मान्यवरसुद्धा या ठिकाणी श्री जैतिराचं दर्शन सकाळपासून घेत आहेत. आपल्यासोबत आता आहेत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, त्याचप्रमाणे शिवसेनेचे वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांनी सुद्धा आत्ता श्री जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्यासोबत आहेत. जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे. आजपासून जैतिर उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. काय साकडं घातलं जैतिर चरणी, काय सांगाल? पहिल्यांदा तर मी या जैतिर उत्सवाकरता आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मला अतिशय आनंद होतो आहे की गेले अनेक वर्ष मी हा उत्सव स्वतः पाहतो आहे. या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेतो. मी देवीचरणी प्रार्थना केलेली आहे. करत आलेल्या सर्व भक्तांना या ठिकाणी मनापासून त्यांचं त्या ठिकाणच्या मनोकामना आहे ते पूर्ण कर. त्याचप्रमाणे या भागात लवकर पाऊस पडला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने गेले अनेक वर्ष मी पाहतो आहे की आजच्या दिवशी पावसाचं या ठिकाणी आगमन होतं. त्याचप्रमाणे हे पावसाचं आगमन झालं पाहिजे असे देवीचरणी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व भक्तगणांकरिता या भागाचे आमदार सन्मान्य दीपकभाई केसरकर आणि सध्याचे शिक्षण मंत्री यांनी या देवस्थानकरिता या ठिकाणी बऱ्यापैकी निधी दिलेला आहे आणि भक्त निवास बांधलेला आहे. या ठिकाणी सभोवतालचं विकास कामसुद्धा केलेलं आहे. याचप्रमाणे मी या ठिकाणी असलेल्या सर्व जे देवस्थानचे मानकरी आहेत त्यांना अशी विनंती करेन की अन्य कोणतंही काम जरी आपण सांगितलं तर पुढच्या वर्षी जैतिराच्या अगोदर या देवीच्या चरणी जे आपण काम सांगाल ते आम्ही खऱ्या मोठ्या मनाने ह्या ठिकाणी करू आणि खऱ्या अर्थाने ही देवी या सर्व भाविकांना, देवी जैतीर हा सर्व लोकांना भावणारी देव आहे. सर्व भागातून कोल्हापूर, मुंबई, गोवा सर्व भागातून या ठिकाणी देव येतात, भक्तगण येतात, देवाचरणी नतमस्तक होतात आणि खऱ्या अर्थाने देव त्यांना या ठिकाणी त्यांचं जे काही गारणं असेल ते गारणं घातल्यानंतर मनोकामना पूर्ण होते अशी ख्याती आहे. मी परत एकदा देवाचरणी लीन होतो जैतिरचरणी आणि देवांना नमस्कार करून सांगतो की सर्व भक्तगणांना या ठिकाणी सर्व सुखसोयी मिळवून देत, सर्वांना आनंदात ठेव अशी त्यांनी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. निश्चितच शहर प्रमुख आहेत आपल्यासोबत उमेशजी येरम. आपण सुद्धा एक बागायतदार, त्याचप्रमाणे आपल्या व्यावसायिक आहात. काजू उद्योग असेल, आंबा उद्योग असेल, आज यावेळी काय साकडं घातलं आहे जैतिरचरणी? मी सर्वप्रथम सर्व या ठिकाणी भाविकांचे आधी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी जैतिर उत्सवाला मी दरवर्षी येत असतो आणि या ठिकाणी मला तर पूर्ण अनुभव आहे की या ठिकाणी देवाचरणी आपण जी आपली मनोकामना मागू ती सर्वांची पूर्ण होते. आणि या ठिकाणी मी देवाचरणी एक प्रार्थना करतो की यावर्षी उष्णतेचे तापमान जास्त आहे तरी या ठिकाणी लवकरात लवकर पाऊस पडून दे आणि या ठिकाणी जी काही पाण्याचं टंचाई असेल ती सर्व दूर होऊन यावर्षी शेतकऱ्यांचं पीकसुद्धा अतिशय भरभराटीचं येऊन दे. आणि या ठिकाणी आत्ताच आमचे सचिनजी वालोलकर यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी आमचे आमदार या भागाचे दीपकभाई केसरकर
हे सुद्धा अतिशय जोमाने काम करून या ठिकाणी बऱ्याचशा समस्या गावातल्या सोडवत आहेत. तरी या ठिकाणी तुळसला सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी निधी दीपकभाईंनी दिलेला आहे. अजूनही काय कामं असतील ती ग्रामस्थांमार्फत या ठिकाणी दीपकभाई पूर्ण करतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझी मनोकामना थांबवतो. निश्चितच तालुका प्रमुख आहेत शिवसेनेचे आणि या भागात विकास कामं दीपकभाईंनी मोठ्या प्रमाणात दिलेली आहेत. या संपूर्ण देवस्थानाला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. काय सांगाल जयतीर चरणी काय साकडं घातलं आहेत, काय सांगाल? महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि ह्या भागाचे लाडके शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांचं सगळ्यांचं आणि भाजपचं आणि शिवसेनेचं सरकार ह्या महाराष्ट्र राज्यावरती आहे. तर ह्या सरकारने जास्तीत जास्त सेवा ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पर्यायाने वेंगुर्ला तालुक्याला जास्तीत जास्त निधी प्राप्त करून द्यावा अशी मी जयतीर चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि ह्या तुळस गावामध्ये दीपकभाई केसरकर साहेबांच्या माध्यमातून सचिनजींनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. जयतीर देवस्थानसाठी सुद्धा खूप देवस्थानच्या भक्तनिवाससाठी भाईंनी निधी दिला. इतर जवळपास सर्वच जे रस्ते आहेत तुळस गावातले त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात अगदी करोडोंचा निधी या गावासाठी त्यांनी दिलेला आहे. माझं देवाचरणी असं साकडे आहे की दीपकभाई येणाऱ्या काळातसुद्धा सदैव ह्या भागाची सेवा करत राहोत. आम्ही सर्व मंडळीसुद्धा ह्या भागात जास्तीत जास्त शिवसेनेच्या वतीने आणि आमच्या पक्षाच्या वतीने आणि या युती सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त मोठी सेवा ह्या भागाची हो अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. खरं तर हा एक शेतकऱ्यांसाठीचा एक वेगळी पर्वणी असलेला हा देवस्थानचा कार्यक्रम आहे. हा देवस्थानचा उत्सव असतो. शेतीची सर्वच अवजारं आणि सर्व प्रकारची उपकरणं ह्या जयतीर उत्सवाच्या निमित्ताने लोकांना इथे उपलब्ध होतात. तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना सुद्धा सुखीचे आणि आनंदाचे दिवस येवोत अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.